छान असे वडे आपले तयार झालेले आहेत. अगदी कुरकुरीत झालेले आहेत वरून आणि आतून एकदम सॉफ्ट आहेत. नमस्कार. आज आपण उडीद वडे सांबार बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे उडीद डाळ रात्रभर भिजत ठेवलेली आहे. तुम्ही 7 ते 8 संध्याकाळी जर करायचं असेल तर 8 तास भिजत घालू शकता. थंडीच्या दिवसामध्ये ती जास्त ही होत नाही, पीठ भिजत नाही, त्याच्यामुळे मी रात्री भिजवलेली आहे. आता याला आपण वाटून घेणार आहोत मिक्सरमधून. आणि सांबारसाठी आपण इथे डाळ शिजायला घालणार आहोत. डाळीमध्ये मी थोडीसं हळद आणि तेल टाकलेलं आहे आणि टोमॅटो टाकलेला आहे. सांबारसाठी आपण डाळ शिजून घेणार आहोत. डाळ भिजवताना आपण 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्याच्यावरची पावडर निघून गेली म्हणजे डाळीला वास पण येणार नाही जास्त. आता आपण मिक्सरमधून याची बारीक पेस्ट करणार आहोत. पाणी घालायचं नाही आहे, लागत असेल तरच पाणी घालायचं. आता आपण यात चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून चांगलं फेटून घेणार आहोत. जेवढं तुम्ही छान फेटताल तेवढे वडे हलके आणि छान होतात. चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि या पद्धतीने फेटून घ्यायचं आहे. आता आपण या डाळीतच हे सांबार मसाला आणि लाल तिखट घालणार आहोत. मी 4 चमचे सांबार मसाला आणि 1.5 चमचा लाल तिखट घेतलेला आहे. आणि चिंच भिजवलेली होती, ते चिंचेचा गर आपण यात टाकणार आहोत. हे पहा, हे सर्व हलवून घ्यायचं आहे आपल्याला आणि मग फोडणी देणार आहोत. हे पहा, मी सगळं हे एकत्र करून घेते. आता याला फक्त आपण कढीपत्ता, जिरे, मोहरी, हिंग आणि आलं लसणाची पेस्ट याची फोडणी देणार आहोत. यात भाज्या वगैरे पण घालू शकता तुम्ही. शेवग्याची शेंग, वांग, बटाटा या भाज्यासुद्धा सांबारमध्ये घालतात काही ठिकाणी. आपण प्लेन केलेलं आहे. आता आपण फोडणी घालून घेऊ. जिरे मोहरी टाकले, हिंग टाकले. आपल्याला हवं तेवढं पातळ करता येईल पाणी घालून. अशा प्रकारे सांबार ठीक आहे. आपण आता यात चवीनुसार मीठ घालणार आहोत. आता आपण वडे तळून घेणार आहोत. पेटवलंय मी. वड्यासाठी तेल तापत ठेवते. थोडासा पाण्याचा हात घेते मी. या प्रकारे असे वडे तेलात सोडते. आणखीन एक दाखवते मी.
पहा छान असे वडे झालेले आहेत आपले. आता आपण याला तेलातून काढून घेणार आहोत. हे पहा छान असे वडे आपले तयार झालेले आहेत. अगदी कुरकुरीत झालेले आहेत वरून आणि आतून एकदम सॉफ्ट आहेत. धन्यवाद. आपली सांबर वडे चटणी तयार आहे. धन्यवाद.